नमस्ते. नमस्ते सर्वांना. आज आम्ही डीमार्टची शॉपिंग केली आहे. आता सर्वात आधी तर आम्ही सामान बाहेर काढतो. गावावरून मुंबईवरून आलो ना, आता घरामध्ये सामान पाहिजे होता, तर म्हटलं डीमार्टला जाऊन आपण सामान आणू. तर सर्वात आधी आम्ही सामान बाहेर काढतो आणि मग सर्व तुम्हाला एक्सप्लेन करतो. आता शॉपिंग केलेली आहे डायरेक्ट विक्रोली टू रत्नागिरी. मुंबईवरून एक वस्तू नाही आम्ही आणलेली. हा, आता आणि जेवढं कपडे, फक्त कपडे आणि म्हणून आम्ही नवरी आता आली म्हटल्यावर तिला कसे डबल टिबल कपडे लागतात ना. हो. ड्रेस लागतात, साड्या लागतात. आणि माझं काय, मी येते तर मी सर्व कपडे नाही आणत, तर मी कपडे आणते. आमच्या घरापासून डीमार्ट फक्त 2 किलोमीटरवर आहे. हा, म्हणून आम्ही तिथून काय सामान मुंबईतून आणला नाही. आणि ह्याच घरापासून रेल्वे स्टेशन पण 2 किलोमीटर आहे. बरोबर. म्हणजे किती जवळ आहे बघ. आणि ह्याच घरापासून एअरपोर्ट पण 2 किलोमीटर का 3 किलोमीटरवर आहे. म्हणजे एअरपोर्ट तिकडे, डीमार्ट इकडे, रेल्वे स्टेशन इकडे आणि आम्ही मध्ये. हा, म्हणजे किती फॅसिलिटीज आहे बा आजूबाजूला. आता इथे बघा सर्व डीमार्टचं शॉपिंग केलेली आहे. घरी काही सुद्धा नव्हतं. बरोबर. कोण आहे काजल तिकडे? सगून आहे. नाही. हा, सर्वात आधी तिकडून स्टार्ट करूया. ते काय घेतलं आपण? हे कपडे सुकवायला स्टँड घेतलेला आहे. जे आम्हाला पाहिजे होतं ते विक्रोलीच्या घरात आहे, पण रत्नागिरीच्या घरात नव्हतं. आम्ही प्लॅन केलं होतं गेल्या वेळीच घ्यायला, पण लॉकडाऊन असल्यामुळे वरच्या सेक्शन मध्ये जाऊ दिलं नव्हतं. ते बंद झालं होतं ना. हा, म्हणून आम्ही हे घेतलं. आणि कितीला पडलंय तुम्हाला दिसतंय तिकडे? 1500 रुपयाला 5 रुपये कमी. तेवढ्याला आम्हाला पडलंय ते. आणि तुम्हाला कपडे वाळत घालताना दाखवणार. आणि इकडे काय घेतलंय आम्ही? झाडू. आता तुम्हाला सर्व दाखवतो क्लोजअप मध्ये. आता इथे आम्ही साखर आणलेली आहे. साखर, हे आपलं पीठ, गव्हाचं पीठ चपात्या करायला. आता अचानक गहू आणून दळायला देणार कधी ना, हो, म्हणून मी रेडीमेड आणलं. ते रेडीमेडला मी असं असतं पीठ. अजून काय काय तिकडे? रवा, साबुदाणा. साबुदाणे घेतलाय, रवा घेतलाय. म्हणजे कधी नाश्त्याला लागला तर भूक लागली तर आपण बनवू शकतो काय ना काय. पोहे घेतले आहे थोडे. जिरा आहे, मोहरी आहे, मोहरी आहे, धनेपूड धने आहे. आणि हे सगळे वेगवेगळे मसाले. चला मी तुम्हाला एक्सप्लेन करतो तिकडून. तिकडे बघा मम्मीसाठी शूज घेतलेला आहे, है ना. म्हणजे आता गावी मम्मीला मग असं शूज घालून जरा कम्फर्टेबल होईल. तिकडे शूज घेतलेले आहे. इकडे आम्ही 2 उशीचे कवरा घेतले आहे. इकडे साबण दिसतात तेच कपडे आणि तेच भांडीसाठी तेच घेतलेलं आहे. इकडे मम्मीला चिक्की आवडते म्हणून चिक्की घेतलेली आहे. इकडे आम्ही साबण घेतलेलं आहे. तुम्हाला जे साबण आवडतात, जसे आवडतात तसे घ्यायचे. इकडे हे घेतलंय, कॉक्रोचसाठी घेतलेलं आहे. इथे ते कापूर घेतलेला आहे. हे पण काताच आहे. काता मग हँडवॉश घेतलेला आहे. इकडे ऑफरमध्ये होता हा. 115 रुपये जरी लिहिले आहे ते अजून स्वस्त होतं ते. आय गेस ते 88 का 90 रुपीजला काहीतरी, 79ला काहीतरी होतं ते एक पॅकेट. इथे बघा आमला ज्यूस घेतलेला आहे. आमला ज्यूसची जेवढी पण किंमत आहे, इथे केवढी किंमत आहे ह्याची किंमत बघा 220 रुपये आहे. पण डीमार्टमध्ये हा मला 190ला पडला, 30 रुपये कमी. बघा मला वाटतं कांजूरमार्गच्या डीमार्टमध्ये आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस नव्हते, पण रत्नागिरीच्या डीमार्टमध्ये ॲलोवेरा आणि आमला ज्यूस आहे. ॲलोवेरा ज्यूस मध्ये कोणाला मागवायचं असतील तर तुम्ही असं घेऊ शकता. डीमार्ट कसं प्रत्येक जागा बघून तशी वस्तू ठेवतो. आता रत्नागिरीच्या डीमार्ट मध्ये अशा काही गोष्टी आहेत जे जास्त चालणार आहेत ना रत्नागिरीमध्ये, त्यांनी ते ठेवलेले आहेत. हा, मुंबईमध्ये ते चालत नाही म्हणून त्यांनी ठेवलेले नाही. तर इकडे त्यांच्याकडे आमला ज्यूस मध्ये 30 रुपये ऑफ आहेत आणि ॲलोवेरा ज्यूस मध्ये 50 रुपये ऑफ आहेत. ॲलोवेरा ज्यूसची प्राइस 250 रुपये, ते लोक 200 रुपयाला देतात आहेत. ठीक आहे. इथे हे साफ करायला आणलेलं आहे. इकडे आम्ही ज्यूस कोकमचा आणला, कधी पाहुणे आले कधी, है ना. आपल्याला स्वतःला सुद्धा आता ऊन पडतोय, दुपारचं सकाळचं ऊन खूप असतं. थंडी असते थोडी थोडी, पण दुपारचा ऊन कडक असतो. काहीतरी जरा प्यायला वाटतं ना, म्हणून ज्यूस आणलाय. इथे आम्ही तेल आणलेलं आहे, तिलाचे लाडू, पितांबरी. इथे एमर्जन्सीसाठी मॅगी आणले. समजा कधी इथे कसा काय लगेच मिळणार नाही आपल्याला, है ना, म्हणून एमर्जन्सीसाठी भूक लागली तर समजा मी मॅगी खाईल. इथे बदाम, आता दूधमध्ये थोडासा पावडर टाकून दूध पियायला ना 1 ग्लास. इकडे अशी जेवताना खट्टी मिठी चटणी घेतलेली आहे. अजून इथे बघा हे मसाले घेतलेले, रेडी टू मेक मसाले. तेच कंडिशन, समजा इकडे काय बनवता नाही आलं, काही साहित्य नाही मिळालं तर पनीर घेतलं किंवा काही घेतलं आणि ते मसाले टाकले आणि बनवलं. इथे बघा हे टाईपचे मसाले आहेत ना, ह्याच्यात 10 रुपये सूट होती, 40 रुपयाचे 30 रुपयाला 32 रुपयाला मिळाले.
आणि हे पण 40 रुपयाचे आहेत, पण बाय 1 गेट 1 फ्री होते. म्हणजे हे 20 रुपयाला मिळालेत. तुमच्याकडे ऑफर आहेत तर तुम्ही जसं ऑफर बघून घ्या. ठीक आहे. हे सुद्धा ऑफरमध्ये होतं, हे सुद्धा बाय 1 गेट 1 फ्री आहे. हे जर किती किंमत असेल याची, लसूण चिवड्याची जेवढी पण किंमत आहे ना त्याच्यामध्ये बघा 200 रुपये किंमत आहे. ही मला मी 150 रुपयाला पडलं. ठीक आहे. हे पण बघा शेंगदाणे, चवळी, डाळ. आणि हे सुद्धा घ्यायचं कधी पण. टंग क्लीनर माणसाने घेतलंच पाहिजे, बरोबर ना. ते कोणत्याही प्रकारचं असू ते, पण तुम्ही टंग क्लीन केलीच पाहिजे. जेवढा ब्रश, आता ते विचारतील की मग टंग क्लीन का केली पाहिजे, किंवा लहान मुलांना जे नवीन आहे त्यांना माहित नसतं की टंग क्लीन का केली पाहिजे. आपण जेवढा ब्रश करतो, जम्स असतात दातांमध्ये ते आपण ब्रश करून काढतो है ना, थोडंसं फ्रेश वाटतो. आणि पण टंग क्लीन करणं पण का गरजेचं असतं तुम्हाला माहिती आहे. तोंडातून कधी कधी स्मेल चांगली नाही येत, ते टंग न क्लीन केल्यामुळे पण होतं. सकाळची टंग क्लीन केल्याने खूप फायदे होतात. म्हणजे तुमचं कमीत कमी बॅड ब्रेथ म्हणतात ना, त्याचा प्रॉब्लेम तरी सॉल्व्ह होईल. त्याचा एक हा कारण असतो. दुसरा कारण, तुमचं जर पोट खराब असेल ना तरी तुमच्या तोंडातून बॅड ब्रीथ येते, तोही असतो. फक्त टंगच रिझन नसते, तुमच्या पोटात पण चांगला गेला पाहिजे. आणि नॉर्मली जेवढं सफिशियंट पाणी पाहिजे तेवढं पिया. म्हणून टंग क्लीनर तुम्ही वापरत जा. आणि ब्रश पण 3-3, 4-4, 5-5 महिन्यांनी तुमचा ब्रश जरा चेंज करा. हा, नाही तर एक कांडी राहते ना ब्रश, ते काय करतात काय वाटतं, ते प्लास्टिकच रगडत बसतात वाटतं तुम्ही. आता रत्नागिरीला नवीन घरात का ते नवीन ब्रश वापरले ना, नवीन ब्रश वापरले. हा, नवीन ब्रश आणि नवीन टंग क्लीनर. कारण ते आम्ही सर्व सोडून आलो मुंबईला, तर मुंबईला जाणार तेव्हा ते वापरणार. चिवडा ना टंग क्लीनर झालं. हा, इकडे बघा आम्ही अगरबत्ती घेतलेली आहे. एक आम्ही कोणाला तरी देणार आहे, एक आपल्या घरासाठी, बरोबर, किंवा आम्ही दोन्ही देणार आहे. इथे बघा मारी बिस्किट कोणासाठी आणलंय सांग. हा, आमचे बाहेर डॉग्स येतात ना त्यांच्यासाठी बघा केवढं आणलंय. ते टोस्ट आणले, ते पण आम्हाला कोणाला तरी द्यायचं आहे इकडे. ते पण टोस्ट वाटण्यासाठीच आणलेलं आहे आम्ही. आणि पार्टी काय आहे ते कोणाचं ऑफर होती बरं, बॅडअपडी घेतलं ते. आणि इथे बघा ते बाथरूम साफ करायचं आणि ते दोन्ही झाडू घेतलेले आहेत. आणि इकडे हे घ्यायची तुझ्याकडे जरा इस्त्री घे तुझ्याकडे. ही इस्त्री आम्हाला फक्त 500 रुपयाला पडलेली आहे. ब्रँड पण चांगली आहे, ब्रँड का प्रमोट नाही करत आम्ही, पण 500 रुपयाला पडलेली आहे. आणि कधी पण डीमार्टमध्ये याची टेस्टिंग करून घ्यायची. आणि त्याचा जो पेपर असतो, काय कसला पेपर काजल, वॉरंटी कार्डवर नेहमी लिहून घ्यायचं. कारण 1 वर्ष 2 वर्षाची वॉरंटी असते. फक्त तेवढं इम्पॉर्टंट असतं, ते लक्षात ठेवा. हे माहितीच आहे सर्वांना. 1, 2, 3 हुक घेतले आहेत ना बाथरूमला आणि असे बेडरूमला लावायला. आणि समजा आमच्या घरी कोण छोटे मुलं आली तर त्यांना केक घेतलेला आहे आम्ही असं, है ना. म्हणजे ते केक आवडीने खातात ना कोण पण घरी येतात तेव्हा. आणि हा पॅन घेतलाय आईकडे नव्हता ना इथे या घरात, आमच्याकडे जुना होता तो एकदम. हा पॅन मला वाटतं 300-350 ला पडलाय ना काहीतरी. तिकडे काय घेतली सुरे कोण आला की आणि गाळणी घेतली. आज सकाळी आमच्याकडे गाळणीच नव्हती. आय मीन माहित नाही आहे की नाही घरी, सगळं सामान आत ठेवलंय. तर मी चहा असाच गाळून बिना गाळण्याचा घेतला. आज आम्हाला दिसली तिकडे घेतली. आणि गाळणीवरून लक्षात आलं आम्ही मांडणी सुद्धा घ्यायला जाणार आहे. कबाट काजल आणि आमच्या सर्वांसाठी एकच कॉमन आम्ही कबोर्ड घेणार आहे. अजून काय काय फर्निशिंग वस्तू करणार आहे ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये सर्व दिसतील. आता काजल आली आहे म्हणजे आम्ही हिच्यासाठीच वेटिंग करत होतो. आता एक पडदे बिर्दे पण तिच्या चॉईसचे सर्व लागणार आहेत. तिला काय फर्निश करायचं आहे, काय कसलं काय म्हणजे कुठे फर्निश करायचं ते सर्व ती आयडिया देणार. आम्ही सर्व कलेक्टिव्ह डिसिजन घेणार आहे इकडे. आणि नेहमीप्रमाणे आम्ही जे डिटर्जंट सांगतो, लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं की 50 रुपये किलो असतं, तर तुम्ही असे हा आणि चांगलं सुद्धा आहे, बरोबर ना. तुम्ही वापरा, पैसे सुद्धा वाचतील आणि इंडियन ब्रँड आहे आपला, चांगलं पुढे सुद्धा जाईल. हा, आणि इकडे तुम्हाला सांगतो हे गुड नाईट आहे ना, गुड नाईट 2 रिफिल घ्याल ना त्याची पण तेवढीच किंमत आणि 2 रिफिल प्लस मशीनची पण तेवढीच किंमत. हा, आता तुम्ही ऑफर बघा, काय ते 10-20 रुपयाचा फरक आहे. मला वाटतं ते 2 रिफिल आहेत ना 120 आहे आणि मशीन प्लस 2 रिफिल 140 आहे. तर मी हेच घेतो मग. आणि ते शेवया घेतलेली आहे, ही उपमाची शेवई आहे. हा, ही इकडे आहे ही उपमाची आहे आणि ही शेवयाची आहे.
म्हणून शेवयाचे पण 2 प्रकार असतात, एक एक कच्चा आणि एक पक्का. हा ह्याचे उपमा बनणार काजल, आणि ह्याचं दुधातली शेवया बनणार ती खीर बनणार, खीर. सुके बनणार. आणि नवीन वर्षाचा कॅलेंडर सुद्धा घेतला आहे नवीन घराला. बघ चेक कर, 2022च आहे ना, हो नाहीतर 21. 22 आहे. हे काय घेतले मम्मीसाठी, तिलाचे लाडू सांगितले होते ना, हो. अजून काय राहिलं दाखवायचं, नाही आता काय नाही, सर्व कव्हर अप केलं ना. सर्व तू पटापट हा म्हणजे, आणि हे चणे बिणे असेच घेतलेले आम्ही ना खायला कधी. खायला. असं सर्व सामान आहे. या सामानामध्ये काय लागलं, या सामानामध्ये आम्रखंड पण होतं, ते आम्ही खाऊन टाकलं. म्हणजे आलो थोडस जेवलो, म्हणजे जेवलोच, आणि मग नंतर हे ओपन करून तुम्हाला दाखवतोय. आणि रावलं नाही गेलं, आम्रखंड संपा. हा सर्व संपून चाटून बिटून खाऊन टाकलेल्या मस्तपैकी. आणि नेहमीप्रमाणे तुम्ही विचाराल एवढा सर्व त्याला जी वस्तू आवडेल ना तिथे मग तुम्हाला बघणार नाही, तो तुम्ही समोर आहे मग मी खाणार तो खाणार. एन्जॉय तेव्हा पण नाही आपण सुरतला गेलेलो तेव्हा ते काय दिलं होतं, मठ्ठा आम्ही त्याच वेळीच खाऊन टाकला, कारण डोल्यावर झोप होती आणि बॉडीला एनर्जी हवी होती. आज पण तसंच झालं. आज पण तसंच झालं. पूर्ण दिवस ट्रॅव्हल केल्यानंतर ना म्हणजे खूप भूक लागली होती, तर आम्ही खाऊन टाकलं. नेहमीप्रमाणे विचाराल की एवढं जवळ सर्व सामान तुमच्या समोर जे दिसतं आहे ते कितीचं आहे, तर काजल आता आपलं घेणार आहे, मशीन मधून घ्या. ठीक आहे, एवढा मोठा आहे हे, आणि हे बरोबर एक्झॅक्ट 7,500 रुपयाचं बिल झालंय बरोबर. आणि ह्याच्यात सेव्हिंग काय लिहिली आहे, 2,100 रुपये तुम्ही सेव्ह केले आहे ह्याच्यात. ठीक आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. तर असा होता, असे आहे डीमार्टची शॉपिंग. आणि ह्यावेळी मी कांजूरमार्टच्या डीमार्ट मध्ये कसं तुम्हाला प्राइसने एक्सप्लेन केलं होतं काय कोणती गोष्ट आहे, तर ह्यावेळी मला तसं तिकडे करताना आलं, कारण आमचे बाहेर रिक्षावाले होते आणि ते घाई, म्हणजे त्यांना आम्ही बुकिंगवर ठेवलं होतं आणि आम्हाला दुसरीकडे पण जायचं होतं. हा, त्यामुळे मी जास्त काय कम्पेअर करू नाही शकलो. पण मी तुम्हाला कम्पॅरिझन व्हिडिओ सांगेलच की रत्नागिरीच्या डीमार्ट मध्ये आणि आमच्या मुंबईच्या कांजूरमार्टच्या डीमार्ट मध्ये काय डिफरन्स आहे ते मी तुम्हाला सांगेलच. अजून मी एक ऑब्झर्व केलं, लास्ट टाइम मी ना तुम्हाला सांगितलं की सुट्टे डाळ आणि पॅकेट डाळ मध्ये फरक, त्यांच्यामध्ये प्राइस डिफरन्स. तर असं काहीतरी वेगळं वाटून घेऊ नका. पण मी आज एक बघत होतो ना, जे डाळी आणि सर्व होते ना, एक छोटी मुलगी गेली आणि त्या डाळीमध्ये ना असं करते, असे हात ना हात असे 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 कालवते त्याला, तर त्या क्वालिटीमध्ये फरक पडतो. हा, स्वच्छ नीट डाळ धुवून घ्या घरी गेल्यावर. हा म्हणजे ते सांगतोय, पैसे वाचवा, पैसे तशी पण आपण डाळ दोन्ही धुवून घेतो, पण तसा फरक पडतो. हा, ओपन मध्ये क्लोज मध्ये, ओपन मध्ये कसे जास्त एक्सपोजर होतात, न करू कोणतीकडे शिंकला किंवा काय झालं तर डस्ट पार्टिकल्स. हा ते, आणि साखरेचे पण प्रकार आहेत जे कांजूरमार्टमध्ये नाही बघितले होते, पण इकडे बघितलं. इकडे बारीक साखर पण होती जी 35 रुपये का 36 रुपये किलो होती, आणि आम्ही घेतलेली ही नॉर्मल साखर आहे ती 39 to 40 आहे. अजून पण ह्याच्यापेक्षा जाड साखर असते, एकदम जाड साखर, ती जरा अजून महाग असते. तर साखरेमध्ये पण तुम्ही म्हणाल की आमच्या इकडे तर 36-35 ला देतात, तर तुम्ही चेक करा की ती साखर एकदम बारीक तर नाही देते, पावडर साखर असते किंवा बारीक साखर असते. हा, आम्ही तर मीडियमच वापरतो, ती आहे 39 रुपीज किलो आहे. तर असं डीमार्टची शॉपिंग होती. पुढे वेळ मिळाला तर डीमार्ट कंपॅरिझन पण करेल. डीमार्ट वरून लक्षात आलं की आपल्या आत्याने कधीच शॉपिंग मॉल किंवा डीमार्ट मधून किंवा अशा मॉल मधून शॉपिंग नाही केली आहे. त्यांना सुद्धा घेऊन जायचं आहे, त्यांच्या घरी पण आपण काहीतरी त्यांना घेऊन करूया शॉपिंग. तर ते सुद्धा तसा सुद्धा ब्लॉग तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि खरं इकडून शॉपिंग करणं अफोर्डेबल आहे आणि तुम्ही सर्व करतच असं. तिकडे गेल्यावर तिकडे शूटिंग नाही करायला देत. हा, डीमार्टच्या आतमध्ये किंवा त्याच्या एरियामध्ये पण सुद्धा बाहेर सुद्धा शूटिंग अलाउड नसते, म्हणून तुम्हाला काय शूट करून दाखवू नाही शकत. अलाउड केलं तुम्हाला दाखवलं असतं. तू सांगितलं मी घेतलेलं, हा, आवल्याचं मम्मीने आवळा घेतलेलं. कँडी. हा, आवळा कॅन्डी घेतली मम्मीने, तर मम्मीने आवडीने घेतली होती. अजून आम्ही पडदे घ्यायचे होते, आम्हाला काहीतरी वेगळे कपडे घ्यायचे होते, पण टाइम कमी असल्यामुळे आम्ही जेवढं लागणार आहे तेवढंच घेतलं. आता पुढे काय पडदे पाहिजे किंवा काय वेगळं पाहिजे घरासाठी ते सुद्धा आम्ही करणार आहे, ते पण तुम्हाला सर्व दिसेल. आज एवढं सामान आल्यापासून आज मेन झाडूसाठी आम्ही गेलो. आणि हे सर्व कसे गरजेचे पाहिजे, कपडे वाळवायचं ते स्टँड पाहिजे होतं, हे सर्व गरजेची वस्तू होते. शॉपिंग एकदम नॉर्मल चांगली झाली आहे. तुम्हाला पण शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. तुम्हाला काय नॉलेज असेल ते सुद्धा कमेंट मध्ये सांगा, म्हणजे आम्ही तुमची नॉलेज आम्ही वाचून दुसऱ्या सर्वांसोबत शेअर करू शकतो. बरोबर. अजून तुला काय सांगायचंय मम्मी? नाही मला सांगायचं, तू एवढं सांगितलं ना. काय तुला काय सांगायचं? मला मजा आली शॉपिंग करताना.
कारण की आम्ही सगळ्या असं नवीन नवीन वस्तू घेतोय ना, झाडू, मग हे कपडे धुवायचे स्टँड वगैरे सगळं मस्त मजा आली. जर कोण डीमार्टच्या ऑफिशियल किंवा असं बघत असेल तर मला एक गोष्ट लय आवडली रत्नागिरीच्या डीमार्ट मध्ये. आता मी कोणत्याही टोस्ट आहे, टोस्टच्या कंपनीचे नाव नाही घेते, तिन्ही कंपनी फेमस आहेत. हा तुम्हाला माहिती, ही पण एक कंपनी फेमस आहे, दुसरी पण आहे, तिसरी पण आहे. तर त्यांनी तिन्ही कंपनीचे ना लाईनीत लावून ठेवलेले. आणि हा किती ग्रामचा आहे माहिती का? हा 400 ग्रामचा आहे बघा इकडे लिहिलेला. तर तिन्ही कंपनीचे ना 400 ग्रामचे प्रोडक्ट त्यांनी साइड बाय साइड विकायला सर्व लावले होते असे लॉट मध्ये. इकडे पण 400 ग्राम, इकडे पण 400, म्हणजे इकडे वेगळी कंपनी, इकडे वेगळी कंपनी आणि इकडे वेगळी कंपनी. प्रत्येकाचे ना प्राइस दिसून आले. सर्वात कमी ना ह्या कंपनीने दिलं होतं. हा आता ही जी किंमत काय माहित नाही मला किती किंमत आहे याची, 65 रुपीज आय गेस. हे 45 ला पडलंय काय 55 ला पडलं माहित नाही, पण सर्वात कमी पडलंय हे. दुसरी कंपनी होती त्याच्यात 5 रुपये जास्त होते, तिसरी कंपनी त्याच्यात 8 रुपये जास्त होते कंपॅरिझन मध्ये. तर तुमच्या तसं सेक्शन्स मुळे ना एका कंझ्युमरला किंवा कस्टमरला ते सोपं पडलं चूज करणं. बरोबर है ना. बघा ज्यांना तीच ब्रँड आवडते ते ब्रँड घेणारच, पण ज्यांना पैसे जे पाहिजे ते माणूस घेणारच ना. अजूनही कधी कधी सांगतो, कधी कधी काय होतं, बाय वन गेट वन फ्री देतात, पण ते प्रोडक्ट ना त्या वेगळ्या कंपनीच्या प्रोडक्टच्या क्वालिटीला मॅच नाही करत. तसं सुद्धा आहे की तसं पण बघा, बाय वन गेट वन फ्री नेहमी सक्सेसफुल होतं असं नसतं. ते काहीतरी त्याच्यात प्रोडक्ट क्वालिटी मध्ये थोडा तरी डिफरन्स असतो. घ्यायचं कसं की क्वालिटीकडे मेन फोकस द्या. असं पण नाही की स्वस्त म्हणून आपण घेत सुटायचं. बरोबर, क्वालिटी मेन चांगली पाहिजे. किती पण कोणी काय सांगितलं की मी सांगितलं किंवा कोणी काय, पण तुम्ही एक बेस्ट ऑब्झर्व करूनच गोष्टी घ्या. सर्व ते काही असू दे, ते कपडे असू दे, कोणत्या शॉप असू दे किंवा डीमार्ट असू दे किंवा XYZ असू दे, किती पण माणसाने सांगितलं ना, तुम्ही प्रत्येक गोष्टी ऑब्झर्व करा. ऑब्झर्व पण आणि सूट पण होतं ते पण मेन. तुम्हाला सुटेबल आहे का तो प्रोडक्ट तुमच्या हेल्थ साठी किंवा तुमच्यासाठी, ते पण इम्पॉर्टंट आहे. मगच घ्या असं. आणि शॉपिंग तर काय होतच राहणार, कुठूनही कसंही किती पण आणा, नाही का. शॉपिंग कधी संपत लागतं ते लागतच. आणि सगळं घरगुती हे कसं मम्मी संपणारी गोष्टी आहे, घरात लागणारी वस्तू आहे. त्याची शॉपिंग कशी वाटली, नॉलेज कशी वाटली, इन्फॉर्मेशन कशी वाटली ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा आणि कमेंट पण करा. अजून काय म्हणू? बाय बाय. बाय बाय. काजल दमली आहे. आज खूप दमलोय. सकाळपासून आम्ही बाहेर आता आलो संध्याकाळी. म्हणूनच लवकर काजलने बाय बाय केलं. सुगंध चांगला आला पाहिजे. चांगला येतो. कोणाकोणाला त्याचा सुगंध, कोणाकोणाला ते रॉकेल आणि पेट्रोलचा सुगंध आवडतो. तुला रॉकेलचा आवडतो का कधी कधी? हा कधी कधी चांगलं वाटतं ते. कोणाला वाटतं का चांगलं तर कमेंट मध्ये सांगा.